सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। करूळ घाटात सोमवारी रात्री इथेनॉल वाहतूक करणारा टँकर पलटी झालाय। या अपघातात चालक जखमी झाला असून सुदैवाने मोठी दुर्घटना टळली। ही घटना सोमवारी रात्री सुमारे 11 वाजण्याच्या सुमारास घडली। कोल्हापूर जिल्ह्यातील वारणा येथून इथेनॉल घेऊन टँकर गोव्याच्या दिशेने जात होता। मात्र करूळ घाटात चालकाचा ताबा सुटल्याने टँकर रस्त्याकडे पलटी झालाय। करूळ घाटात इथेनॉलची वाहतूक करणाऱ्या टँकरचा सोमवारी रात्री अपघात झाला। चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने टँकर पलटी झाला। या अपघातात चालक स्टीअरिंग खाली अडकून पडला होता। त्याला पोलिसांनी बाहेर काढलं। त्यावेळी टँकरमधील ज्वालाग्राही इथेनॉल बाहेर सांडून रस्त्यावर पसरत असल्याने काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं। घटनेची माहिती मिळताच वैभववाडी पोलीस, गगनबावडा पोलीस आणि अग्निशमन दलानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली। पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली बचाव कार्य सुरू करण्यात आलं। बचाव कार्यासाठी क्रेन, JCB आणि फायर ब्रिगेडची मदत घेण्यात आली। अथक प्रयत्नानंतर चालकाला सुरक्षित बाहेर काढण्यात आले। जखमी चालकाला तातडीने रुग्णवाहिकेतून वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं। तिथून कणकवली उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं। सध्या त्याची प्रकृती स्थिर आहे। दरम्यान कोल्हापूर येथून आलेल्या अग्निशमन दलाच्या पथकानं इथेनॉलची गळती थांबवून परिसर सुरक्षित केला। तसंच हायवे पोलिसांकडून वाहतूक नियंत्रण करण्यात आली। या संपूर्ण बचाव कार्यात पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर, पोलीस हवालदार संदीप कांबळे, पोलीस नाईक उद्धव साबळे, पोलीस शिपाई संदीप राठोड यांच्यासह विविध यंत्रणांनी मोलाची भूमिका बजावली। त्यांच्या तत्परतेमुळे संभाव्य मोठी दुर्घटना टळली।